solid as a rock, top of the top, scream of the crop, top of the top, solid as a rock, top of the top, scream of the crop, top of the top, solid as a rock, top of the top, boom shakalaka. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RM क्रिएशन. तर आज तुमचा भाऊ तुमच्यासाठी खास घेऊन आला आहे भाग्यगिरी ॲटिट्यूड स्टेटस. तर हा टेटस व्हिडिओ आपण काइनमास्टरवरती सुद्धा बनवू शकतो आणि या व्हिडिओसाठी लागणार सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता मित्रांनो. आणि डाउनलोड करण्यासंबंधी काही जर प्रॉब्लेम येत असेल तर त्यावर एक सोपा पर्याय म्हणजे आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करा आणि तिथून आपले सर्व मटेरियल फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता मित्रांनो. आणि तुम्ही मला इंस्टाग्रामवरती फॉलो करून मेसेज करून काही विचारू शकता मित्रांनो, काही जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर. आणि व्हिडिओ जर नक्की आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. आणि तुम्हाला एक आग्रहाची विनंती, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑलमध्ये सेट करून घ्या मित्रांनो. आणि व्हिडिओ जर नक्की आवडला असेल तर लाईकचं बटन प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. तर जराही वेळ न घाला तर चलूयात काइनमास्टर ॲप्समध्ये. आपण काइनमास्टरच्या होम पेजवरती आलेलो आहे मित्रांनो. काइनमास्टरमध्ये आल्यानंतर सिम्पली प्लस आयकॉन क्लिक करून 1:1 रेशो सिलेक्ट करायचं आहे. रेशो सिलेक्ट केल्यानंतर बॅकग्राऊंडमध्ये जावा आणि ब्लॅक कलरचं बॅकग्राऊंड इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि ओके करायचं आहे. त्यानंतर याची लेंथ आपणास 27 किंवा 26 सेकंदापर्यंत करून घ्यायची या प्रकारे. इथपर्यंत पुरेसे आहे तोपर्यंत आणि ओके करा. स्टार्टिंगला आल्यानंतर लेअरवरती जावा, मीडियावरती जावा आणि जी मी तुम्हाला PNG दिली आहे ती PNG इथे ॲड करून घ्यायची आहे. हिला अशा थोडी झूम करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे इथे सेंटरला ठेवून घ्यायचे आणि याची लेंथ आपणास पूर्ण व्हिडिओवरती करून घ्यायची या प्रकारे आणि ओके करायचे. त्यानंतर स्टार्टिंगला यावा आणि इथून आपणास 13 सेकंदापर्यंत जायचं आहे. 13 सेकंदानंतर आपली इथून बीट चालू होणार आहे. तर इथून इथपर्यंत गेल्यानंतर या PNGला सिलेक्ट करायचं आहे आणि कात्रीवर जाऊन स्प्लिट ॲट प्ले ॲड करून घ्यायचं आहे आणि ओके करायचं आहे. त्यानंतर जी आपला ही PNG आहे फर्स्टवाली, इथे हिला सिलेक्ट करून आपणास इन ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि स्केल डाऊन हा इफेक्ट आपणास इथे लावायचा आहे. तर हा लावल्यानंतर याची स्पीड आपणास पूर्णपणे 0 करून घ्यायची 6.5 पर्यंत, म्हणजे हळूहळू हा इफेक्ट आपणास म्हणजे PNG दिसली जाताना. त्यानंतर जिथून आपण स्प्लिट ॲट प्ले ॲड केलं आहे तिथून यायचं आहे आणि इथून आपणास आपला फोटो लावायचा आहे. तर लेअरवरती जावा, मीडियावरती जावा आणि जो मी फोटो तुम्हाला दिला आहे तो फोटो इथे तुम्ही ॲड करून घेऊ शकता किंवा तुमचा स्वतः फोटो लावू शकता. तर मी डेमोसाठी इथे काही फोटो डाउनलोड केले आहेत, तर मी हा फोटो घेतो. तर याला फोटो स्क्रीन करून घ्या या प्रकारे आणि याची लेंथ आपणास पूर्ण व्हिडिओवरती अशा प्रकारे करून घ्यायचे. लेंथ पूर्ण व्हिडिओवर केल्यानंतर आपणास ओके करायचं आहे. त्यानंतर इथे 3 डॉटवरती जावा आणि या फोटोला सेंड टू बॅक करून घ्यायचं या प्रकारे आणि बॅक आल्यानंतर याला ओव्हरऑल ॲनिमेशनमध्ये जाऊन फ्लिकर हा इफेक्ट द्यायचा आहे आणि ओके करायचं आहे. त्यानंतर पुन्हा स्टार्टिंगला आल्यानंतर लेअरवरती जायचं, मीडियावरती जावा आणि जो मी तुम्हाला इफेक्ट दिला आहे हा आला फायरचा. तर याला सुद्धा आपण फोटो स्क्रीन करून घ्यायचा आहे. बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर जिथून आपलं कट दिलेला आहे तिथून आपणास हा इफेक्ट इथून कट करायचा आहे. तर याला ट्रिम टू राईट प्ले करून घ्यायचा आहे आणि ओके करायचं आहे. त्यानंतर या इफेक्टला सिलेक्ट करून इथे ब्लेंडिंगमध्ये जावा. ब्लेंडिंगमध्ये गेल्यानंतर याला स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि ओके करायचं आहे आणि याला सिलेक्ट करून पुन्हा 3 डॉटवरती जाऊन याला सेंड टू बॅक करायचं आहे आणि ओके करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपला इफेक्ट फिट झाला आहे मित्रांनो. त्यानंतर पुन्हा स्टार्ट इथे जिथून आपला फोटो लागतो तिथे यायचं आहे आणि लेअरवरती जाऊन मीडियावरती जाऊन आपल्या सेकंड नंबरचा एक इफेक्ट लावायचा. तर हा इफेक्ट मी इथे ॲड करतो. तर याला अशा प्रकारे झूम करून घ्यायचं आहे आणि याला फुल टू स्क्रीन करून घ्यायचं आहे. बॅक यायचा. बॅक आल्यानंतर ब्लेंडिंगमध्ये जावा आणि याला स्क्रीन करून घ्यायचं आणि ओके करायचं आहे. त्यानंतर जी आपली सेकंड PNG आहे तिला सिलेक्ट करून आपण हिला अशा प्रकारे थोडं छोटं करून घेऊया आणि इथून हिला अशा प्रकारे इथे सेट करून घेऊया या प्रकारे. जर ही PNG छोटी वाटत असेल तर तिला अजून थोडी मोठी करून घ्यायची आहे आणि या प्रकारे इथे सेट करून घ्यायचे आहे आणि ओके करायचं आहे. त्यानंतर बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ झालेला आहे ऑलरेडी. तर तुम्हाला हे डॉट जर पुन्हा जास्त हवे असतील तर तुम्ही कलर ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन
इथून तुम्ही सॅच्युरेशन वाढवू शकता, कॉन्ट्रास्ट किंवा ब्राईटनेस वाढवू शकता. त्यानंतर पुन्हा स्टार्टिंगला यावा. स्टार्टिंगला आल्यानंतर इथे आपणास आपल्या चॅनलचा लोगो लावायचा आहे. तर लेअरवरती जावा, मीडियावरती जावा आणि जो तुम्ही लोगो इथे तयार केला आहे तो लोगो इथे ॲड करायचा आहे. तर मी हा माझा लोगो इथे ॲड करतो मित्रांनो. तर याला अशा प्रकारे कोपऱ्यामध्ये सेट करतो. त्याआधी आपणास बॉर्डर ॲड करून घ्यायची आणि बॉर्डरनुसारच आपल्याला सेट करायचं आहे. तर लेअरवरती जावा, मीडियावरती जावा आणि जी मी बॉर्डर दिली आहे ती बॉर्डर इथे ॲड करून घ्या. यालासुद्धा फोटो स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि याची लेंथ आपणास पूर्ण व्हिडिओवरती अशा प्रकारे करून घ्यायची. लेंथ पूर्ण केल्यानंतर स्टार्टिंगला यावा आणि आपला लोगो इथे सेट करून घ्यायचा. मीडियावर जाऊन, लेअरवर जाऊन, मीडियावर जाऊन आपणास करून घ्यायचा आणि जो आपला लोगो आहे तो लोगो इथे सेट करून घ्यायचा आणि इथे अशा प्रकारे कोपऱ्यामध्ये सेट करून घ्यायचा आणि याची लेंथसुद्धा आपणास पूर्ण व्हिडिओवरती करून घ्यायची. या प्रकारे आपली लेअर पूर्ण झालेली आहे मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झालेला आहे आणि इफेक्टसुद्धा आपला बरोबर लागला असल्यामुळे त्यानंतर आपणास ऑडिओवरती जायचं आहे आणि ऑडिओवरती गेल्यानंतर जे मी तुम्हाला साऊंड दिला आहे ते साऊंड इथे ॲड करायचं आहे. तर मी इथे साऊंड ॲड करतो मित्रांनो. तर आपलं म्युझिक इथे ॲड करतो मित्रांनो. तर म्युझिक ॲड केल्यानंतर ओके करायचं आहे आणि बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ झाला आहे. तर म्युझिक आपलं इथपर्यंतच आहे. 26 सेकंदापर्यंत. बाकीचं पाठी तुम्ही कजीच्या ऑप्शनवर जाऊन ट्रेन करून घेऊ शकता. आणि आपलं एक काम राहिलं होतं मित्रांनो, ते फोटोला सिलेक्ट करून ॲनिमेशनमध्ये जायचं आणि इथे कव्हरेज हा इफेक्ट इथे लावून घ्यायचा आहे आणि याची स्पीड आपणास 1.5 सेकंदपर्यंत घेऊन द्यायची आणि ओके करायचं आहे. तर या व्हिडिओला आता आपला एक्सपोर्ट करण्यासाठी या बटनावर जावा आणि रिझोल्युशन 720 ठेवून फ्रेम रेट 30 ठेवायचा आहे आणि बिटरेट निम्म्याहून थोडं पुढं घेऊन एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर आपला व्हिडिओ एक्सपोर्टसाठी तयार होतो आहे मित्रांनो. तोपर्यंत एक तुम्हाला आग्रहाची विनंती, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑलमध्येच सेट करायला विसरू नका मित्रांनो. आणि व्हिडिओ वाईट वाटला किंवा चांगला वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर नक्की आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका मित्रांनो. तर चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.